सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे। सीके मराठी, नमस्कार, मी रोहिणी। सीके मराठी मध्ये आपले स्वागत आहे। चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी। कराड तालुक्यातील मोपरे गावी रस्त्यालगत असलेल्या मातंग वस्तीस L&T कंपनीच्या चुकीमुळे पावसाचे पाणी घरामध्ये आणि जनावरांच्या गोठ्यातही साठल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे। बांधकाम क्षेत्रात काम करत असलेल्या L&T कंपनीने गटारीतील पाणी वाहून जाण्यासाठी योग्य ती उपाययोजना न केल्यामुळे ते पाणी तसंच तुंबून राहून मातंग समाजातील घरात आणि जनावरांच्या गोठ्यात पाणी असल्याचा आरोप पुरोगामी संघर्ष परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष किशोर साठे यांनी केला आहे। आज मोपरे येथील नागरिकांनी किशोर साठे यांच्याशी संपर्क केला असता ते ताबडतोब घटनास्थळी पोहोचले व नागरिकांच्या कडून समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती दिली। तालुका प्रशासनाने सदर कंपनीस जबाबदार धरून योग्य ती उपाययोजना नाही केली तर पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य सुभाष वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे। सीके मराठीसाठी मुख्य संपादक चंद्रकांत खरात। नमस्कार साहेब, आमच्या इथे मातंग समाजाच्या वस्तीमध्ये पाणी रात्रभर अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून रस्त्याचं पाणी अडवून वस्तीमध्ये शिरत आहे। तरी L&T कंपनी आणि शासनाने याची दखल घेऊन आम्हाला यापासून मुक्त करावे। रस्ता झालेला आहे परंतु गटारं तुंबल्यामुळं पाण्याची व्यवस्था बरोबर नाही आणि आमची सगळी अडचण निर्माण झालेली आहे। आम्ही गरीब माणसं आहे असून मातंग समाजातले असून आमच्या घरामध्ये पाणी गिरलेलं आहे आणि भयंकर नुकसान झालेलं आहे। तरी शासनाने आणि L&T कंपनीनं याची दखल घेऊन आम्हाला त्वरित आमची व्यवस्था करावी ही नम्र विनंती आहे। नाहीतर आम्ही यापुढे संघर्ष समितीच्या वतीने रस्त्यावर रस्त्याच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देत आहे। पुरोगामी संघर्ष परिषद सातारा जिल्हा युवक आघाडी अध्यक्ष, रात्रीच्या अवकाळी पावसामुळे मोपरे येथील चावर येथे मातंग वस्तीमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालं। L&T कंपनीने इथल्या गटार व्यवस्थेचं काम केलेलं आहे पण जी गटार व्यवस्था आहे त्या गटार व्यवस्थेला पाणी काढण्याची सोय केलेली नाही। जी गटार व्यवस्था आहे त्या गटार व्यवस्थेला पाणी काढण्याची सोय केली आहे पण थोडी लहान बोक्ष आहे ते बोक्षे मोठे करून त्याचा पाणी काढण्या त्या गटार व्यवस्थेला उपाययोजना करावी अशी मी माझी L&T कंपनी आणि तालुका प्रशासनाकडे करतो आणि लवकरच आम्ही तहसीलदार साहेबांना याचे निवेदन देऊ। अन्यथा याच्यावर उपाययोजना झाली नाही तर इथले ग्रामस्थ आणि आम्ही आंदोलन करू आणि पुरोगामी संघाच्या परिषदेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय सुभाषजी वायदंडे सर यांच्या आदेशानुसार आम्ही तालुका तहसीलदार कार्यालयावर आंदोलन करू।